नमस्कार, कुक विथ नीलम ढमाळ मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत। आज आपण छोले भटुरे ही रेसिपी पाहणार आहोत। तर यामध्ये आपण एकदम परफेक्ट टम्म फुगणारे भटुरे बनवणार आहोत। ते कसे बनवायचे ते पाहणार आहोत। त्याचबरोबर भटुरे बरोबर खाण्यासाठी एकदम परफेक्ट आणि खूप टेस्टी असणारी अशी छोलेची भाजी बनवणार आहोत। चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला। चला तर मग इथे मी छोले घेतलेले आहेत। हे छोले रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि आता ते छान भिजलेले आहेत। तर इथे मी हे छोले 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता ते आपण शिजवून घेऊयात। चला तर मग आता छोले शिजवण्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे। आता मी याच्यामध्ये आपण जे छोले भिजवून घेतलेले आहेत ते टाकते। आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे। तर साधारणतः हे छोले भिजतील एवढं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे। खूप जास्त पण टाकायचं नाही, नाहीतर मग ते बाहेर येतं शिट्टीमधून। चला तर मग आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते। खूप जास्त पण मीठ टाकायचं नाही, एकदम थोडंसंच मीठ टाकायचं आहे। आता आपण बाहेर बघतो की आपण छोले भटुरे घेतल्यानंतर ते काळे असतात। तर ते काळे कसे बनवायचे? चला तर मग ते काळे बनवण्यासाठी ही पुढची स्टेप करूयात। तर त्याच्यासाठी इथे मी एक सुती कापड घेतलेला आहे। कोणत्या पण प्रकारचं सुती कापड तुम्ही घेऊ शकता। आता त्याच्यामध्ये मी दालचिनीचा एवढा तुकडा टाकते। नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा चहा पावडर टाकते। आता चहा पावडर टाकल्यानंतर या कापडाला अशा प्रकारे गाठ देऊन घ्यायची आहे। हे पहा, अशा प्रकारे गाठ देऊन घ्यायची आहे। आणि आता हे जे गाठ दिलेलं कापड आहे ते आपण अशा कुकर मध्ये टाकून घेऊयात आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊयात। हे पहा, इथे आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत। मी आता गॅस बंद करते आणि कुकर छान थंड होऊन देऊयात। चला तर मग आपला कुकर छान थंड होत आहे, तोपर्यंत आपण भटुरे बनवण्यासाठी त्याचा डो बनवून घेऊयात। तर इथे मी एक भांड घेतलेलं आहे। आता या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे। हा बारीक रवा आहे, तर तो मी घेते। रवा झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। त्याचबरोबर 1 चमचाभर साखर मी याच्यामध्ये टाकते आणि आता याच्यामध्ये दही टाकायचं आहे। तर इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि ते दही याच्यामध्ये टाकायचं आहे। दही टाकल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, अशा प्रकारे मी चमच्याने मिक्स करून घेत आहे। दही पूर्ण रव्याला व्यवस्थित लागलं पाहिजे। चला तर मग इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। दही हे पूर्ण रव्याला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे। अशा प्रकारेच हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता हो रवा आपण भिजवून द्यायचा आहे। चला तर मग याच्यावरती झाकण ठेवते आणि हो रवा आपण 10 ते 15 मिनिट छान भिजवून देऊयात। चला तर मग आता 10 मिनिट झालेले आहेत। याच्यावरचं झाकण काढते। हे पहा, मस्त असा रवा आपला भिजला गेलेला आहे। अशाच प्रकारे रवा छान भिजला पाहिजे। चला तर मग आता मी याच्यामध्ये 1 वाटी मैदा टाकते। मैदा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकते। बेकिंग पावडर टाकायचे नाही, याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा आहे। आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। मैदा आणि रवा हे व्यवस्थित छान मिक्स झाले पाहिजेत, त्यामुळे ते अशा प्रकारे हाताने चोळून घ्यायचे आहेत। हे पहा, इथे हे मी रवा आणि मैदा हे व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये एकदम थोडंसं पाणी टाकते आणि त्याचा छान डो बनवून घेते। याच्यामध्ये पाणी खूप जास्त लागत नाही, त्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं आहे। मला इथे 2 ते 3 चमचे पाणी लागलेलं आहे। चला तर मग इथे आता मी हो छान डो बनवून घेतलेला आहे आपल्या भटुऱ्याचा। अशा प्रकारेच बनवून घ्यायचं आहे। खूप जास्त कडक सुद्धा मळायचं नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा मळायचं नाही। आता मी याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकते आणि परत एकदा छान मिक्स करून घेते। हे पहा, इथे आपला भटुरेसाठी डो तयार आहे। आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि ही कणिक कमीत कमी 1 तास तरी भिजली गेली पाहिजे, तेव्हाच आपले भटुरे छान फुलणार आहेत, फुगणार आहेत। चला तर मग हे आपण 1 तास भिजत ठेवूयात। हे पहा, इथे आता आपला कुकर छान थंड झालेला आहे। आता मी तो उघडून बघते। चला तर मग पाहूयात छोले शिजले आहेत की नाही ते।
हे पहा, मस्त असे छोले शिजले गेलेले आहेत। आता हे मी बाजूला ठेवून घेते आणि हे जे आपण चहा पावडर बांधून ठेवलेलं कापड आहे ते मी अशा प्रकारे बाजूला काढून घेते। आता हो कुकर मी बाजूला ठेवते आणि आपण आपली भाजीची तयारी करूयात। चला तर मग इथे मी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे। आता तेल हे थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे। आता मी त्याच्यामध्ये 2 तमालपत्र टाकते, 1 मोठी वेलची आहे ती टाकते। आता मी त्याच्यामध्ये इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकते। आता हो कांदा छान लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। चला तर मग हाय फ्लेम वरती हो कांदा मी छान परतून घेते। चला तर मग 1-2 मिनिट परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हो कांदा छान भाजला गेलेला आहे। आता मी त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकते आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे। आता हे परतल्यानंतर याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते। तर इथे मी 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकते आणि आता हो टोमॅटो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे। चला तर मग तो परतून घेऊयात। हे पहा, इथे आता हो टोमॅटो छान परतून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये मसाले टाकायचे आहे। तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर मी इथे याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकते। आता इथे मी 1.5 चमचा रेडीमेड छोले मसाला घेतलेला आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर मिक्स केलेले आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला मिक्स केलेला आहे। आता हे सगळे मसाले मी याच्यामध्ये टाकून घेते। आता मी याच्यामध्ये 1.5 चमचा काश्मीरी लाल मिर्च टाकते। ही मिरची पावडर ही तिखट नसते, ही फक्त कलर येण्यासाठी असते। चला तर मग आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते आणि आता हो मसाला व्यवस्थित छान परतून घ्यायचा आहे। चला तर मग तो परतून घेऊयात। चला तर मग 1-2 मिनिट हो मसाला छान परतून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेले छोले आहेत ते टाकायचे आहेत, तर ते मी टाकून घेते आणि आता हे छोले या मसाल्यामध्ये व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आहेत। हे सुद्धा आपण 1-2 मिनिट छान परतून घेणार आहोत। 1-2 मिनिट परतल्यानंतर आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे। इथे मी छोले शिजताना जे पाणी होतं ते थोडंसं टाकते। तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि खूप जास्त टाकलं तर त्याचा कडवट वास येतो, त्यामुळे खूप जास्त टाकायचं नाही ते पाणी। आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकते। ही भाजी बनवत असताना नेहमी गरमच पाणी टाकायचं, म्हणजे त्याला तरी सुद्धा खूप छान येते आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते। चला तर मग याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी मी ॲड करते। तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये भाजी बनवायची आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे। आता याला छान उकळी येऊन देऊयात। हे पहा, योग्य अशा प्रमाणामध्ये थिक भाजी झालेली आहे आपली। आता मी याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घेते आणि ती अशा प्रकारे हाताने चोळून टाकते। याने सुद्धा एकदम मस्त असा फ्लेवर येतो आपल्या भाजीला। आणि आता याच्यामध्ये पाऊण चमचा आमचूर पावडर टाकते। चला तर मग अशा प्रकारे मी थोडंसं मिक्स करून घेते। आता या भाजीला छान उकळी येऊन देऊयात। हे पहा, भाजीला छान उकळी आलेली आहे। आता आपण या भाजीला तडका देणार आहोत। चला तर मग तो तडका देऊन घेऊयात। तर छोलेच्या भाजीला तडका देण्यासाठी इथे मी पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, अगदी लो फ्लेम वरती ठेवलेला आहे। आता मी याच्यामध्ये साधारणतः 1.5 चमचा तूप टाकते। तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे तूप घेतलेला आहे। तूप छान गरम होऊन द्यायचं आहे आणि नंतर मग गॅस बंद करायचा आहे। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच गरम तुपामध्ये थोडंसं हिंग सुद्धा टाकू शकता। हे पहा, तूप आता छान थंड झालेलं आहे। मी आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकते। तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट हवं आहे याच्या अकॉर्डिंग तुम्ही तिखट टाकू शकता। चला तर मग अशा प्रकारे मिक्स करून याचा तडका आपल्या भाजीला द्यायचा आहे। मस्त, हे पहा, मस्त टेक्स्चर आलेलं आहे आपल्या भाजीला आणि स्वाद सुद्धा अप्रतिम लागणार आहे। चला तर मग आता आपण भटुरे बनवून घेऊयात। तर इथे 1 तास झालेला आहे
आपली कणिक छान भिजलेली आहे। हे पहा, एकदम मऊ अशी कणिक झालेली आहे। चला तर मग अशा प्रकारे परत एकदा मी ती घोळून घेते। एकदम मस्त अशी कणिक फुगलेली आहे। अशाच प्रकारे कणिक आपल्याला हवी आहे भटुरे बनवण्यासाठी। आता आपण याचे गोळे करून घेऊयात। तर जेवढा तुम्हाला भटुरा बनवायचा आहे त्याच्या अंदाजानुसार गोळा बनवून घ्यायचा आहे। चला तर मग इथे मी पोळपट घेतलेला आहे भटुरे लाटण्यासाठी। पण भटुरे लाटण्या अगोदर मी गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण आपल्याला भटुरे तळण्यासाठी हे गरम तेल हवं आहे। त्यामुळे ते मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे। चला तर मग इथे मी आता हो गोळा ठेवून घेते आणि तो अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे। भटुरे लाटण्यासाठी हे पहा, मला थोडं सुद्धा तेल लागत नाहीये किंवा थोडं सुद्धा पीठ लागत नाहीये। तुम्हाला जर पीठ किंवा तेल लागत असेल तर ते तुम्ही थोडंसं घेतलं तरी चालेल। चला तर मग आता हो भटुरा छान गोल लाटून घेते। हे पहा, इथे आता हा भटुरा छान गोल लाटून घेतलेला आहे मी। आता हो पटकन तळून घेऊयात। चला तर मग जसं की मी सांगितलेलं होतं, भटुरा लाटून घेण्याच्या अगोदरच मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं। आता तेल छान गरम झालेलं आहे। आता मी त्याच्यामध्ये आपला भटुरा सोडून तळून घेते। छान फुगलेला आहे, प्रत्येक बाजूने छान फुगलेला आहे। एकदम परफेक्ट असा आपला भटुरा बनलेला आहे, मस्त। चला तर मग दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने छान भाजून घेतल्यानंतर तो काढून घ्यायचा आहे। आता अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा भटुरे भाजून घेते। पण प्रत्येक वेळेस भटुरा भाजण्या अगोदर तेल हे छान गरमच असलं पाहिजे। चला तर मग अशा प्रकारेच मी हे भटुरे तळून घेते। तुम्ही पाहू शकता आपले सगळे भटुरे छान फुगलेले आहेत, एकदम परफेक्ट असे झालेले आहेत। चला तर मग आता गरमागरमच प्लेटिंग करून घेऊयात। हे पहा, आपली छोलेची भाजी तर अप्रतिम झालेली आहे, टेस्टला सुद्धा खूप छान झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता कलर सुद्धा किती अप्रतिम आलेला आहे। आणि हे पहा, आपले टमकी सारखे फुगलेले भटुरे हे सुद्धा एकदम परफेक्ट झालेले आहेत। इथे आपले छोले भटुरे तयार आहेत। चला तर मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट करून कळवा। त्याचबरोबर तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा। त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा छान छान नवनवीन चमचमीत आणि टेस्टी रेसिपीसाठी आपला कुक विथ नीलम धमाल हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपी बरोबर। तोपर्यंत खात रहा, मजेत रहा आणि सुरक्षित रहा। थँक्यू।